Hi. This is a Porvorim, which is a very beautiful place, and where you can see the different floors which has come here. Okay, today I am a resident of the Porvorim. I wanted to thanks Mr. Rohan Bhai and MLA or Kedar Naik Bhai because they have organized very beautifully. Goa tourism is coming up with different concepts, not only in the main cities of Goa, but also in the small places like in Porvorim especially they have come first time. So we would like to say thank you and Viva Carnival! Viva Carnival! Carnival! Love you! We are Goans! Goans! जवळजवळ 20 वर्ष. हो. कार्निवलबद्दल तुम्हाला कसं वाटतंय? छान वाटतं. गोव्याची एक संस्कृती आणि खाओ पिओ मजा करा, खुश राहा, तो एक संदेश ह्या तर एक 3-4 दिवसात पाहायला मिळतं. सगळे गोवेकर खूप हॅपी असतात, खूप छान स्वच्छंदी राहतात, मजा करायची आणि टुरिस्ट लोक तर साथीला असतातच बरोबर. आणि छान असतं 3-4 दिवस तर खूप म्हणजे कुठेही आनंदच असतो. दरवर्षी निरनिराळ्या थीम्स असतात. जसं यावर्षी काही मादई पाण्याचा रिव्हर प्रॉब्लेम आहे, काही इश्यू असतील तर प्रत्येक वर्षी तो चित्रित होतो. ड्रग्जवर असतं, काही वेळा कोविडमध्ये कोविडच्यावर वगैरे असं प्रत्येक वर्षी निरनिराळे अशी चलचित्र बनवतात आणि तो लोकांमध्ये संदेश दिला जातो. आणि बाकी जनरली बाकी सगळं असतं जसं सेव्ह वॉटर किंवा ग्रीन रिव्हॉल्युशन किंवा इकॉलॉजी याच्यावर असतात थीम. आणि जास्त असे म्युझिकल असतात म्हणजे डान्स वगैरे, तर काही बँड पार्ट्या असतात. आणि जेवढे स्पोर्ट्स क्लब आहेत ते मोस्टली सगळे स्पोर्ट्स ह्याच्यात पार्टिसिपेट करतात आणि त्यामुळे धमाल असते. हां, विवा कार्निवल. आम्ही प्रॉपर पुण्यातले आहोत आणि फर्स्ट टाईम बघतोय. खूप भारी एक्सपिरियन्स वाटतोय आम्हाला. खूप भारी म्हणजे इथं खूपच भारी आहे काय इथं डेकोरेशन्स पण खूप मस्त केलेले आहेत. आणि पहिल्यांदाच आलो आणि माहिती नव्हतं आम्हाला काय. मी इथं मॉलमध्ये आलेलो, ते शेजारी बघितलं तर खूप मस्त चाललेलं म्हणून आलो. तर खूपच भारी आहे, एकदम वेगळंच वाटलं. खूप मस्त आहे, खूप मस्त. आम्ही पुढपासून आत्ता शेवटपर्यंत पूर्ण बघतोय. खूप भारी आहे. जी पुण्याची फिलिंग असते ना गणपतीची, ती अशी प्रॉपर फिलिंग येते. पुण्यात कसं गणपतीला वाटतं तसं वाटतं एकदम. ते पथक जात आहेत आणि आपण सगळं बघतोय ते किंवा आम्ही स्वतः वाजवतोय, असं काय ते वेगळं वाटतंय. उमाकांत भोपे, मी नागपूरहून आलेलो आहे. कार्निवल फर्स्ट टाईम बघतो आहे मी इकडे आणि फार सुंदर त्यांनी कल्चर वगैरे कव्हर केलेलं आहे आणि आर्टिस्टिकली दे हॅव क्रिएटेड ऑल दिस सीन्स. फक्त कार्निवल बघण्यासाठी नागपूरवरून गोव्यात दाखल या पहिल्यांदा बघितलं तुम्हाला कसं वाटलं? कसं अतिशय सुंदर. ॲक्च्युली आय वॉज वेटिंग फॉर सच काइंड ऑफ कार्निवल टू बी विटनेस्ड पर्सनली अँड इट इज जस्ट लाईक ऑन द लाईन्स ऑफ फॉरेन जे कल्चर आहे, इट इज मिक्स्ड आर्टिसन्स लोकल्स सगळ्यांना कव्हर केलेलं. तर खूप सुंदर कंपोज केलं.